2.3 द ट्विन्स चिट चॅट अँड मार्जिन क्वेश्चन्स. विद्यार्थी मित्रांनो, आपण द ट्विन्स या कवितेवरील चिट चॅट ॲक्टिव्हिटी आणि मार्जिन क्वेश्चन्स अतिशय सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे ते पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला डायलॉग रायटिंग आणि पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न सोडवताना उपयोगी पडतील. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला महत्त्वाची माहिती लिहून घेता येईल. प्रथम आपण वॉर्मिंग अप मधील चिट चॅट ॲक्टिव्हिटीतील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 1. 2 babies born at the same time are called twins. Guess and share who are. एकाच वेळी एकाच मातेच्या पोटी जन्माला आलेल्या 2 मुलांना ट्विन्स म्हणजे जुळी मुले म्हणतात. तर तुम्ही कोण आहात याचा अंदाज करा. ट्रिपलेट्स. 3 babies born at the same time to the same mother are called triplets. एकाच वेळी एकाच मातेच्या पोटी जन्माला आलेल्या 3 मुलांना ट्रिपलेट्स म्हणजे तिळे म्हणतात. क्वाड्रॅप्लेट्स. 4 babies born at the same time to the same mother are called quadruplets. एकाच वेळी एकाच मातेच्या पोटी जन्माला आलेल्या 4 मुलांना क्वाड्रॅप्लेट्स म्हणतात. क्विंट्युप्लेट्स. 5 babies born at the same time to the same mother are called quintuplets. एकाच वेळी एकाच मातेच्या पोटी जन्माला आलेल्या 5 मुलांना क्विंट्युप्लेट्स म्हणतात. आता तुम्ही कोण आहात ते पहा. म्हणजे तुम्ही ट्विन्स आहात का, ट्रिपलेट्स आहात का, क्वाड्रिप्लेट्स आहात का, क्विंट्युप्लेट्स आहात. चला पुढील प्रश्न पाहूया. इमॅजिन यू हॅड ॲन आयडेंटिकल ट्विन ब्रदर ऑर सिस्टर. तुम्ही एकमेकासारखे दिसणारे जुळे भाऊ किंवा बहीण आहात अशी कल्पना करा. इमॅजिन अँड शेअर विथ युअर क्लासमेट्स व्हॉट प्रँक्स यू टू वूड प्ले ऑन युअर फ्रेंड्स, एल्डर्स इन द फॅमिली अँड इव्हन इन स्कूल. तुम्ही तुमच्या मित्राच्या, कुटुंबातील आणि अगदी शाळेतील व्यक्तीची कशी थट्टामस्करी कराल याचे काल्पनिक वर्णन तुमच्या मित्रांना सांगा. ड्युरिंग गेम्स विथ आवर फ्रेंड्स वी वूड बी इन द अपोजिट टीम्स अँड कन्फ्यूज एव्हरीवन. वी वूड कन्फ्यूज आवर रिलेटिव्स बाय ड्रेसिंग अलाइक. I will make mischief in the class and throw blame on my twin sister. If one did something special good, the other pretends as it is done by him. चला पुढील ॲक्टिव्हिटी पाहूया. Study the following pairs or groups of words. खालील जोडीने येणाऱ्या शब्दांचा किंवा शब्दसमूहांचा अभ्यास करा. Cup and saucer, needle and thread, birds and beasts, take a risk, sip tea or coffee, hide and seek, etc. These are sets of words that more than often go together and occur together. We call such sets collocation. असे शब्दांचे गट किंवा संच विशिष्ट शब्दांच्या सोबत किंवा बरोबरीने येतात अशा गटांना किंवा संचांना कोलोकेशन असे म्हणतात. इन्सर्ट द प्रॉपर वर्ड्स फ्रॉम द ब्रॅकेट टू फॉर्म कोलोकेशन. कोलोकेशन तयार करण्याकरता कंसातील योग्य शब्द वापरा. प्रथम आपण कंसातील शब्द वाचूया. एफर्ट, टाईम, डिफीट, क्लोज, ओनर्स, नेसेसरी, रोल, इंटरव्ह्यू, मॉर्निंग, कोल्ड. आता दिलेल्या शब्दांपुढे योग्य शब्द वापरून कोलोकेशन तयार करूया. ॲब्सल्युटली नेसेसरी, कॅनॉट, अफोर्ड, फॉर्मल, क्लोज, जॉब, इंटरव्ह्यू, पास, टाईम, ॲक्सेप्ट, डिफीट, अर्ली, मॉर्निंग, कॅच अ कोल्ड, लीडिंग, रोल, जॉईंट, ओनर्स. आता जे आपण त्या शब्दांपुढे शब्द लिहिले त्याच्या खाली काय करायचं, अंडरलाईन करायची. चला पुढील ॲक्टिव्हिटी पाहूया. एक्झॅगरेशन ऑर ओव्हर स्टेटमेंट ऑफन कॉजेस ह्युमर. अतिशयोक्तीमुळे बऱ्याच वेळा
विनोद निर्माण होतो. फॉर एक्झाम्पल, सी इज थिन ॲज अ पिन. उदाहरणार्थ, ती टाचणीसारखी बारीक आहे. मग विचार करा, टाचणी इतके कोणी बारीक असते का? नाही. म्हणजेच इथे अतिशयोक्ती आहे. ही हॅज अ पी साईज ब्रेन. म्हणजे त्याचा मेंदू वाटाण्याच्या आकाराचा आहे. माय शूज आर किलिंग मी. माझे बूट मला मारत आहेत, मरणाच्या वेदना देत आहेत. मग बूट कधी मारतात का? पण इथे काय आहे? अतिशयोक्ती आहे. When such exaggerated lines occur in poetry, they are examples of the figure of speech hyperbole. जेव्हा कवितेत अशा प्रकारच्या अतिशयोक्तीपूर्ण ओळी येतात, तेव्हा त्या काव्यातील हायपरबोली या अलंकाराची उदाहरणे असतात. Complete the following examples of hyperbole using words from the bracket below. खालील कंसातील योग्य शब्द वापरून अतिशयोक्ती अलंकाराची पुढील उदाहरणे पूर्ण करा. प्रथम उदाहरणाखाली दिलेल्या कंसातील शब्द वाचूया. हॉर्स, लायन, डेथ अँड ओशन, टर्न, सेकंड, हेल. आता या शब्दांचा योग्य वापर करून दिलेली वाक्ये पूर्ण करूया. सी वेप्ट ओशन ऑफ टीयर्स. म्हणजे काय? ती अश्रूंचा महासागर रडली. मग महासागरा इतके अश्रू येतील का? नाही. म्हणजेच इथे अतिशयोक्ती आहे, म्हणजे हायपरबोली हा फिगर ऑफ स्पीच आहे. बी, द हंग्री मॅन एट अ टन ऑफ फूड. भुकेल्या माणसाने 1 टन इतके अन्न खाल्ले. ऐकणे अतिशयोक्ती. सी, ही रन्स फास्टर दॅन ए हॉर्स. तो घोड्यापेक्षा जास्त जोरात पळाला. शक्य आहे का? नाही. डी, ब्रो आय एम फ्रीजिंग टुडे. ई, आय शॅल कम ओव्हर इन जस्ट अ सेकंड. एका सेकंदात कोणी येऊ शकेल का? नाही. म्हणजे इथे सुद्धा काय आहे? अतिशयोक्ती आहे. या सर्व उदाहरणामध्ये हायपरबोली हा फिगर ऑफ स्पीच आहे. चला, आता आपण कवितेतील मार्जिन क्वेश्चन्स पाहूया. क्वेश्चन नंबर 1. इन व्हॉट अस्पेक्ट्स वेर द ब्रदर्स अलाइक इच अदर. कोणत्या पैलूमुळे दोन्ही भाऊ एकसारखे होते? द ब्रदर्स वेर अलाइक इच अदर in form, feature, face and limb. Question number 2. What name did the speaker get? बोलणाऱ्याला म्हणजे कवीला कोणते नाव मिळाले? The speaker got his brother's name. Question number 3. How did the speaker suffer at school? शाळेत कवीला कसा त्रास झाला? The speaker often got beaten up in school in place of his brother John. This was because of the similarity between speaker and his brother. Question number 4. What is impossible in the last 2 lines? शेवटच्या 2 ओळीमधून कोणती गोष्ट अशक्य आहे? In the last 2 lines, the idea that the neighbors buried John instead of the poet seems impossible. आता तुम्हाला या कवितेवरील चिटचॅट ॲक्टिव्हिटी आणि मार्जिन क्वेश्चन्सची उत्तरे कशी लिहायची हे चांगल्या प्रकारे समजले असेल. यातील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर हस्ताक्षरात तुमच्या वहीत लिहून काढा आणि त्याचे वाचन करा. ओके, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करत राहा. 2.3